नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. शाळे गेल्ली विद्यार्थिनी घर पावलीना परत हातपाय बांधे स्थितीत मेळली रानात. होन्नावर टोंका कासरगोड बंदर कामगारी विरुद्ध मच्छीमाराले आंदोलन. ब्रिटिशाल बावटो पहिले वेळा उतरल्या यादीसाठी कारवारात मनयलो विजयोत्सव. अस्तोटी श्री कामाक्षी देवीलो उत्सव उत्साहात साजरो. जोयडा उळवी श्री चन्नबसवेश्वर देवालो रथोत्सव 27 फेब्रुवारी. आतपळ्या सविस्तर खबरो. शाळे गेल्ली विद्यार्थी घर पावलीना परत मेळे हातपाय बांधी स्थितीत राहणार. यल्लापूर. शाळे गेल्ली विद्यार्थी शाळेतल्यान घर येऊन पावलना म्हूण पालकान पोलीस स्टेशनार तक्रार दाखल केली जाल्यार ती चली घरालागीच्या रानात रात्रीन हातपाय बांधी स्थितीत मेळिल्ल्यान अनेक संशयाक पुष्टी मेळचे कारण जाला. यल्लापुरात खाजगी शाळेची 10वी शिक्षक विद्यार्थिनी शाळे वचून नंदोळी गावात घर येवसाठीर मागोड बसात येवन नंदोळी उतरिल्ली जाल्यार ती गेल्या घर पावलीना म्हूण भयभीत जाल्ल्या पालकान कोणीतरी अपहरण केले उरतले म्हूण यल्लापूर पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली. सांजेच्या रातपर्यंत ग्रामस्थान शोध केलो पण पत्तो लागलो ना जाल्यार मध्यरात्री घरा बाजूच्या रानात रुखाक हातपाय बांधल्या स्थितीत ती मेळ्ळी पण ती सुरक्षित आसा अशें कळयलां. विद्यार्थिनी सांगिल्ल्या प्रमाणे 3 जाणां अनोळखी मनशान बायकावाल्यान येवन पत्तो विचार निमित्यान आपल्याक अपहरण करून या स्थितीत रानात सोडून गेले पण ह्या विद्यार्थिनील्या जवाबेन अनेक संशयाक पुष्टी मेळटा. DYSP रवी नायक हेमी त्या स्थळाक भेट दिवन तपास केली तर ह्या विद्यार्थिनीक कोणीतरी मागोड बाजून बायकाचेर घेवन गेले अशें प्रत्यक्ष पळयणाऱ्यान सांगिल्ल्यान पोलिसान पुढे तपास चालू दवरला. ब्रिटिशालो बावटो पयले वेळा उतरिल्ल्या यादीसाठी कारवारात मनयलो विजयोत्सव. 26 फेब्रुवारी 1725 हो दीस ब्रिटिशालो बावटो पयले वेळा सकल देंवयलो. या यादीसाठी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारात आज विजय दिवस मनयलो. कारवारच्या नगरसभेच्या उद्यानात आशिल्ल्या शिवाजी महाराज आणि हेंजा नायक हेमगेल्या पुतळ्याक हार घालून गौरव प्रदान केलो. 1725 फेब्रुवारी 26 हो सौंधा राजा सदाशिव नायक हेमी ब्रिटिशाला ध्वज सकल उतरून स्वातंत्र्याची दांडी गायली. या यादीसाठी हो दिवस हर एक वर्षाक साजरो करतात. नगरसभा सदस्य BJP कार्यकर्ते तसेच सार्वजनिक या कार्यक्रमाक भाग घेतात. त्यांना नगरसभा उद्यानवनाकडच्यान कार्यकर्त्यान बाईक आणि रिक्षा हेची मिरवणूक काढून हो दीस आनंदान साजरो केलो. ಜಿಲ್ಲಾ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರುವಂತಹ ಹಾಗೂ ನ್ಯಾಯವಾದಿಗಳಾಗಿ ಮಾಧ್ಯಮದ ಸಲಹೆಗಾರರಾಗಿರುವಂತಹ ನಾಗರಾಜ ನಾಯ್ಕರು ಹಾಗೂ ರಾಜ್ಯ ಕಾರ್ಯಕಾರಿಣಿ ಸದಸ್ಯರಾಗಿರುವಂತಹ अस्तोटी श्री कामाक्षी देवीलो उत्सव आनंदान साजरो जालो. कारवार. अस्तोटी सातेवाडा कामाक्षी नगर हिंगा श्री कामाक्षी देवीलो वार्षिक उत्सव काल गुरुवाराक मोठ्या उमेदीन साजरो जालो. सकाळी श्रीचे धार्मिक विधी पूजा अर्चा दनपारा पूजा अन्नसंतर्पण रात्रीन भजन महापूजा तसेच 10:30 वाजताना मनोरंजनाच्या कार्यक्रमात श्री कामाक्षी नाट्य मंडळ सातेवाडा अस्तोटी हेमी विजयकुमार कुडतरकर हळगा हेम बरयल्या हाय केल्ले हायच भोगले या कोंकणी नाटकाचे उद्घाटन आणि पैल प्रयोग सादर केलो. पुस्तकाचे उद्घाटन अस्तोटीचे ग्रामपंचायतचे अध्यक्षा श्रीमती पूजा प्रशांत कोठारकर हेमी केले. या वेळार लेखक विजयकुमार कुडतरकर आणि अतिथी आशिल्ले चंद्रकांत नाईक हेमगेली उलयण जाली. विष्णू कोळगेकर हेमी सूत्रसंचालन आणि वंदनार्पण केले. नाटकाचो प्रयोग लोकांक खूप मनांतल्यान आवडलो. लोकांच्या अपेक्षेप्रमाणे हो प्रयोग यशस्वी जालो. दिला जायनी शिलो धनगर मारताना धनगर हा किती परवार होय होय
किती रे घोवाल बदली ना सायजा आहे हं. ಹಾಗೆ ಏನಿ ಮಗ ಸಾಧಿಸಿದೋ 3 ಮಾರ್ಕ್ಸ್ ಸಾಧಿಸಿದೋ हं. ಹಾಗೆ ಪೈಸಿದೋ बरोबर बरोबर जेव्हा किती फुकट कोण देता मागीर ಹೆಣ್ಮಕ್ಳು परत ಸಾಧಿಸಿದೋ हा हा भा भरपूर जायचा मग घेऊन तो बॉम्ब झाम दिसून तो बाई मागीर ಹಾಗೆ हा ಹೆಣ್ಣು ते आहे ते ना काय ते का पैसे 3 मग साधिसिदो परत मी तेच तर सांगतो तू ऐका होन्नावर टोंका कासरकोड बंदर कामगारी विरुद्ध मच्छीमाराले आंदोलन होन्नावर कासरकोडच्या खासगी बंदर निर्माण कामगारी विरुद्ध होन्नावरच्या मच्छीमारी संघटनेन होड अशी मिरवणूक काढली. तालुक्याच्या बस स्टँडावेल्याच्यान ही मिरवणूक सुरू जाऊन होन्नावरच्या पुलावेल्यान शरावती सर्कलाकडे पर्यंत या बंदर कामगारांच्या कंपनी विरुद्ध घोषणा देऊन आक्रोश व्यक्त केलो. या मिरवणुकीत कारवार, कुमटा, भटकळ अशा विविध तालुक्याच्या संघ संस्थेमार्फत हजारांशी लोक हजर आशिल्ले. ही बंदर कामगारी बंद करू जाय असो आग्रह केलो. बंदर बंद करचे या उद्देशान जिल्ह्यात मच्छीमारी विक्रेत्यान आपलो धंदो बंद दवरिलो. तशेंच पोलीस बंदोबस्ताची कडक व्यवस्था केली. जोयडा उळवी श्री चन्नबसवेश्वर देवालो रथोत्सव 27 फेब्रुवारी. जोयडा उळवीच्या श्री चन्नबसवेश्वर देवाच्या जात्रेची पूर्वतयारीच्या कार्यक्रमात सुरुवात झाला. अलग अलग जिल्ह्यातल्यान आतापर्यंत 700 पेक्षा जास्त चकडी गाडी येऊन हजर झालात. 27 फेब्रुवारीक महारथोत्सव जावचो असून या वर्साक कोविड-19 या महामारी लागून हो जात्रोत्सव साधो आणि सरळपणान करचो असो निर्णय कमिटीन घेतला. देवाल दर्शन जाले की भक्तान ताबडतोब आपापल्या गावात वयचे अशें कळयलां. या जात्रेक धारवाड, बेळगांव, बागलकोट, दावणगिरी, हावेरी, विजयपुरी असे आणि भायल राज्यांतले महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशाचे राज्यांतल्यान लोक येतात आणि देवालय दर्शन घेतात. जात्रेक येवच्या भक्तांक कोविड महामारीचे सगळे नियम पाळू जाय अशें उळवी श्री चन्नबसवेश्वर ट्रस्टाचे अध्यक्ष गंगाधर कित्तूर हेमी कळयलां.